नमस्कार, सोनाली स्पेशलमध्ये आपले स्वागत आहे। आणि आज आपण दोडक्याची चटणी ही रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे। आता हा दोडका खिसून घेतला आहे, 3 दोडके ते खिसून घेतले आहेत। अशा पद्धतीने दोडका त्याच्या शिरा असतात त्या आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, काढून घ्यायचे आहेत आणि मग तो आपल्याला खिसून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने 3 दोडके मी खिसून घेतले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पाणी नितळून पूर्ण। 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे। हे एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे। इथे लसूण खोबऱ्याचा गोळा घेतला आहे। लसूण, आलं, खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे ह्यात। हे काश्मीरी लाल मिरची आहे, हळद, जिरी आणि हे चवीसाठी आपण मीठ घेतलेलं आहे। गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यात 2 चमचे मी तेल घातलेलं आहे। चटणीला आपल्याला थोडं तेल जास्त प्रमाणात लागतं आणि त्याला आता फोडणी द्यायची आहे। जिरे घेतले अर्धा चमचा, थोडीशी हळद, कांदा टाकून घेते। कांद्यावर थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि थोडीशी आपण नंतर टाकणार आहोत। ह्याला आपल्याला थोडंसं ब्राऊन होईपर्यंत, लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे। खूप वेळा काय होतं, दोडक्याची तीच भाजी खावीशी वाटत नाही। जरा वेगळं काहीतरी केलं की मग ते आपल्याला छान असं वाटतं, खायला आवडतं। ही चटणी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान आणि चविष्ट बनते। पूर्ण लालसर आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा। कांदा छान असा भाजला गेला आहे। आता आपण बाकीचं पण टाकून घेऊया साहित्य। इथं आपण आलं, लसूण आणि खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घेतल्याचं वाटण बनवून घेतलं आहे, ते टाकून घेतोय। 1 चमचा, मीठ आहे ते छोटासा घेतला 1 चमचा। हे मोठे 2 चमचे आपण कूट घेतला आहे शेंगदाण्याचा। हे काश्मीरी लाल मिरची आहे, त्या जागेवर तुम्ही काळं तिखट सुद्धा वापरू शकता। हे जे 1.5 चमचे आपण घेणार आहोत। हे जास्त तिखट नसते, पण ह्यामुळे कलर खूप छान येतो भाजीला। हे सगळं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे। आपला हा मसाला छान असा भाजला गेला आहे आणि तेल सोडलं आहे। आता आपण हा दोडक्याचा खिस आहे, 3 दोडके खिसून घेतले होते,
ह्याला छान असं ह्यात परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकन नक्की क्लिक करा. छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याला 5 मिनिटं आपण शिजवून देणार आहोत. हे आपण थोडीशी गार्निशसाठी कोथिंबीर ठेवली होती, ते आपण वरून टाकून घेणार आहोत. हे छान अशी शिजली गेली आहे. सर्व बाजूने हे तेल सोडलं आहे छानपैकी. आता आपली दोडक्याची चटणी तयार आहे. तुम्ही हे नक्की एकदा ट्राय करून बघा आणि आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.